आणि आमदार रोहित पवार यवतमाळच्या पैनगंगा नदी काठावरच्या वरुड तुका या गावामध्ये दाखल झाले. गावकऱ्यांकडून रोहित पवार यांचं अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळेस रोहित पवार यांनी आदिवासी दंडार नृत्य केलं. रोहित पवार एकल महिलांसोबत यावर्षीची दिवाळी साजरी करणार आहेत. ग्रामहित संस्थेनं या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.